नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहे तंदुरी चाय। ही चाय खूपच टेस्टी असते आणि याचे फ्लेवर्स खूपच चांगले असतात। तर हे बनवण्यासाठी मी पहिला 1 इंच आलं घेतलं आहे, त्याला मी चांगलं कुटणार आहे आणि त्याला एका गरम पाण्यामध्ये मी टाकणार आहे उकळायला। त्यामध्ये मी 1 चम्मच इलायची पावडर टाकणार आहे आणि त्याला चांगलं उकळून घेणार आहे। त्याला उकळल्यावर त्याचे फ्लेवर चांगले येतात त्या पाण्याला। आता मी एक मडकं घेतलं आणि त्याला गॅसवर ठेवलं आहे। ते मडकं चांगलं गरम झालं पाहिजे चारी बाजूनी। तर चायमध्ये मी 2 चमचे चाय पावडर टाकणार आहे, 3 चमचे साखर टाकणार आहे। थोडी स्ट्रॉंगच ठेवायची आपल्याला ती चाय। आता मडक्याला आपण चारी बाजूनी व्यवस्थित भाजून घेणार आहे। ते गरम झालं पाहिजे खूप। जसं ते गरम होतं तसं ते थोडं काळं पण पडतं, म्हणजे आपण समजू शकतो की ते झालं आहे आता गरम खूप। तर चाय आपली उकळली आहे। आता त्यामध्ये मी 1 कप दूध टाकणार आहे। आता त्या चायला आपल्याला खूप चांगल्यापैकी एकदम उकळून घ्यायचं आहे। आता आपली चाय मस्तपैकी उकळली आहे। तुम्ही बघू शकता चायचा कलर पण खूपच चांगला आला आहे। आता मी चायला थोडं गाळून घेणार आहे। आता आपलं मडकं पण चांगलं गरम झालं आहे। त्याला मी एका भांड्यामध्ये मधोमध ठेवणार आहे आणि त्यावर मी आता ती चाय ओतणार आहे। तुम्ही बघू शकता की ती चाय किती मस्तपैकी बाहेर येते आहे, किती गरम झाली आहे ती आणि त्याचे सगळे मातीचे फ्लेवर्स, त्या मटक्याचे फ्लेवर्स त्याच्यामध्ये आले आहेत। तर तुमची तंदुरी चाय एकदम मस्त रेडी आहे। तुम्ही त्याला नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल। आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। थँक्यू।